गाडगे, सांताक्रूज मुंबई. मी रेग्युलर ट्रेडिंग करत होतो, पण कुठल्या स्क्रिप्टमध्ये कधी ट्रेड करायचा, कधी लो एक्झिस्ट व्हायचं हे मला काय कल्पनाच नव्हती. पण आता निमेश सरांकडे क्लास केल्यामुळे एवढी तरी कल्पना आली आहे की मार्केट कसं चालतं आणि आपण कुठे एक्झिट केलं पाहिजे आणि कसं एक्झिट केलं पाहिजे आणि कुठे एंटर केलं पाहिजे. स्टॉप लॉस कधी ट्रिगर होतो हे आपल्याला आता निमेश सरांकडून कळलेलं आहे. त्यामुळे यापुढेही मी प्रॉफिट मेकिंग कामामध्येच इंटरेस्ट करेन. थँक्यू. Dhanashri Academy. Your money, your dreams, our training. Join our courses to learn stock, commodities, derivative market. For more details, log on to www.dhanashriacademy.com. Thank you for watching this video.